गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती कणकवली शहरात अन्य सेलपेक्षा स्वस्त दरात स्थानिक व्यापाऱ्यांचा दुसरा महासेल, ग्राहकांना परवडणाऱ्या साड्या, कपडे व इतर वस्तू सहज कमी दरात विश्वासानं मिळण्याचं एकमेव ठिकाण। यामध्ये बाई पण भारी देवा फेम साडी अगदी 180 रुपयात। अशा असंख्य वस्तू खरेदी करण्यासाठी आजच या महासेलला भेट द्या। ठिकाण जुन्या LIC ऑफिसची इमारत, 31 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर पर्यंत। वेळ सकाळी 10 ते रात्री 9 पर्यंत। जालन्यातील लाठीचार्जचा निषेध करण्यासाठी मराठा समाजाच्या वतीनं सोमवारी निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय। याची माहिती पत्रकार परिषदेत आमदार वैभव नाईक आणि सतीश सावंत यांनी दिली आहे। पाहूया। काल जालन्यामध्ये जो मराठा क्रांती मोर्चाचे जे काही लोक जालन्यामध्ये ज्यांनी जे उपोषण केलेलं होतं, त्या उपोषणकर्त्यावरती पोलिसांनी ज्या पद्धतीने अमानुष असा लाठी हल्ला केलेला, हवेत गोळीबार केलेला आहे आणि ज्या पद्धतीत मराठा समाजाचा हा असलेलं आंदोलन चिरडण्यासाठी काल जो लाठी हल्ला केला, याचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तमाम मराठा बांधवांच्या वतीने आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो आहे। आणि आज या ठिकाणी कारण काल झालेलं हे लाठी हल्ला जो आहे, यामध्ये जे आज मराठा समाजाचा द्वेष करणारे गृहमंत्री सन्माननीय फडणवीस यांच्या वरदहस्तामुळे किंवा आशीर्वादामुळेच कालचा लाठी हल्ला पोलिसांनी केलेला आहे। आणि म्हणून उद्याच्या सोमवारी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे मराठे आहेत, पक्षभेद विसरून ज्या पद्धतीने ह्या मराठा समाजाने क्रांती मोर्चा यशस्वी केलेला होता, या ठिकाणी त्यांचा निषेध करण्यासाठी ओरस येथे सोमवारी कणकवली येथे शिवाजी चौकात एकत्र जमून इथल्या प्रांत ऑफिसवरती मराठा समाजाच्या वतीने मोर्चा काढण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे। सोमवारी 10:30 वाजता सर्व शांततेने आंदोलन करत असतेवेळी ह्या सरकारने ज्या पद्धतीने लाठी हल्ला केलेला आहे, गृहमंत्री झालेला आहे, त्याचा निषेध म्हणून उद्या सोमवारी आम्ही तमाम समाजाच्या वतीने आम्ही या ठिकाणी मराठा समाजाचा मोर्चा काढणार आहोत। खरं तर मराठा समाज एकत्र येऊन शांततेच्या मार्गाने गेले 7-8 वर्ष, आज त्यामध्ये अजित पवार आले तरी पण आरक्षण या ठिकाणी मिळू शकत नाही। म्हणून आज मराठवाड्यातील जालनामध्ये मराठा समाज बांधव उपोषणाला बसले होते। शांततेच्या मार्गाने गेले 4 दिवस उपोषण करत होते, परंतु हे उपोषण आता लोकांना कळून चुकलं होतं की या उपोषणाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जागृती होत होती। आणि ज्याप्रमाणे मराठा मोर्चा निघाले त्याप्रमाणे हे गृहमंत्रालयाने गृहमंत्र्यांच्या आदेशानुसार त्यांच्यावर प्रखर आंदोलन केलं। एवढंच नाही तर ते आंदोलन दडपण्यासाठी जवळजवळ 450 लोकांवर लाठीमार केला। आणि आज आपण बघितलं असाल की 16 लोकांना अटक झालेली आहे आणि 350 मराठा बांधवांवर अनेक खोटे गुन्हे नोंद झालेले आहेत। आणि एकीकडे सरकार या आंदोलकांवर कारवाई करतच आहे आणि निर्लज्जपणे सरकार म्हणते की पोलिसांवर लाठी आणणार होणार, पोलिसांवर दगडफेक होणार होते, म्हणून त्या ज्या आंदोलनाला लाठीमार झाला त्या लाठीमाराचं समर्थन सरकार आणि गृहमंत्री करतायत आणि हे निषेधार्थ आहे। म्हणून आता ह्या आंदोलनाची सुरुवात सिंधुदुर्ग जिल्ह्यामधनं किंवा महाराष्ट्रातनं वेगवेगळ्या ठिकाणी होते, परंतु सतीश सावंत आणि आमच्या पुढाकाराने आणि समाज बांधवातील सगळ्या लोकांना, खरं तर मराठा समाजातल्या कणकवलीतील तालुक्यातील समाजाच्या वतीने आम्ही आज आवाहन करतोय की उद्या सोमवारी हा मोर्चा कणकवलीमध्ये या ठिकाणी निघणार आहे। असाच मोर्चा वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा निघतील, परंतु कणकवलीच्या सोमवारच्या मोर्चामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मराठा बांधवांनी पक्षभेद विसरून, जातीभेद विसरून या ठिकाणी या मोर्चाला प्रतिसाद द्यावा आणि आपली भूमिका आपण समाज बांधवांच्या पाठीशी आहोत। मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे आणि सरकारच्या या लाठी हल्ल्याच्या विरोधात आम्ही हे आंदोलन करणार आहोत। त्यामुळे मराठा बांधवांनी सहभागी व्हावं असं आवाहन आपल्यामार्फत संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मराठा बांधवांना आम्ही करत आहोत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।